गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू स्टूडेंट। जिल्हा परिषद अहमदनगर मिशन आरंभ अंतर्गत इयत्ता 5वी स्कॉलरशिप ऑनलाइन क्लास मध्ये सर्वप्रथम सर्व पालक व विद्यार्थी यांचे स्वागत करतो। विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देऊळगाव सिद्धीचे आदर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग। मिशन आरंभ या अतिशय स्तुत्य अशा उपक्रमामध्ये आपण सर्वजण रोज सकाळी 7 वाजता नियमित उपस्थित राहून या उपक्रमात सहभागी होत आहात। अतिशय चांगला अशा प्रकारचा उपक्रम असून आज मला या उपक्रमामध्ये आपल्या सर्वांसमोर येण्याची संधी प्रशासनाने उपलब्ध करून दिलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचा मनस्वी आभार मानतो। आज आपण आपल्या अभ्यासासाठी जो विषय घेतलेला आहे तो गणित। पेपर 1 मधील गणित हा अतिशय महत्वाचा विषय असताना संख्यांवरील क्रिया हा मुख्य घटक व त्यामध्ये विभाजक, विभाज्य आणि विभाज्यतेच्या कसोट्या। विद्यार्थी मित्रांनो, हे प्रकरण जे घेतलेलं आहे या प्रकरणामध्ये हे प्रकरण आपल्याला गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्ही विषयासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे। आपण परीक्षेच्या या पहिल्या फेज मध्ये आहात, त्यामुळे आपल्याला याचे संपूर्ण बेसिक पासून ज्ञान मिळवायचं आहे। त्यासाठी सर्वांनी हे प्रकरण अतिशय काळजीपूर्वक समजावून घ्या की जेणेकरून आपल्याला याचा भविष्य काळामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण उद्भवणार नाही। नाव विभाजक आणि विभाज्य असं जरी असलं तरी ते विशेष असा अवघड नाही, फक्त त्याचं नाव थोडस वेगळं आहे, त्यामुळे कदाचित आपल्या मनामध्ये थोडीशी साशंकता निर्माण होऊ शकते। विभाजक म्हणजे काय, विभाज्य म्हणजे काय, याचा वापर आपल्याला कुठे करायचा आहे, हे सगळं आता आपण पाहणार आहोत। हे पाहत असताना पूर्वीच्याही काही गोष्टी आपल्याला आठवणं अतिशय आवश्यक आहे। जसं जसा तास पुढे जाईल तस तसं मी मागची रिव्हिजन यामध्ये घेणार आहे। तर प्रथमतः आपल्या समोर मी एक भागाकाराचं उदाहरण लिहित आहे। उदाहरण अतिशय सोपं आहे, सगळ्यांनी इकडे पहा। दोन उदाहरणे या ठिकाणी मी घेतली। पहिला आहे 27/4 आणि दुसरा आहे 27/5। आता मला सांगायचं असं की हे दोन्ही उदाहरणं तुम्हाला येणार आहे, कारण हे अगदी तिसरी चौथी या वर्गातली उदाहरणं आहेत। पण मी घेतले कशासाठी तर ते तुम्हाला आता मी समजून सांगतो। मला तुम्हाला एका शब्दाचा परिचय या ठिकाणी करून द्यायचा आहे, त्यामुळे मी हे उदाहरण आवरून घेतले। प्रथमतः पहा, आपण सगळेजण हे दोन उदाहरणं सोडूया। आता प्रथमतः 27 ला आपल्या 4 न भागायचा आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे। एक मिनिट, 27/4 न लागायचं आपल्याला। मग या ठिकाणी आपल्याला माहित चोवीस झाला पहिला भाग। दुसरा भाग सोडत असताना या ठिकाणी आहे 27/3। आपल्या सगळ्यांना माहिती आहे 3 च्या पाड्यामध्ये 27 ही संख्या येते, मग ती किती मजल्यावरती येते, तर 3 9 47, बाकी आणि 0। आता या ठिकाणी याला आपण म्हणतो भागाकार। याला म्हणतो भाज्य, याला म्हणतो भाजक, आणि ही उरलेली आहे ती बाकी। विद्यार्थी मित्रांनो, ही नावं सुद्धा देताना मी का नावं देतोय हे मला माहिती आहे, तुम्हाला ही नावं माहिती आहेत म्हणून, पण तरी सुद्धा माझं नावं द्यायचा हेतू जो आहे तो तुमच्या लगेच लक्षामध्ये येणार आहे। दुसऱ्या भागाकारामध्ये बाकी 0 उरली। आता एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायची आहे, या 27 ला
आपण चारनं भागल्यावरती भागाकार चार आला आणि बाकी तीन उरलेली आहे. म्हणजे आणि इकडे बाकी शून्य उरली, इकडे बाकी तीन उरली. दोन्ही निश्चयशास्त्र सर्वांना समजला असेल असं मी आता समजून चालतोय पुढे. त्यानंतर ही नावं मी काढली तर आपलं प्रकरण जे आहे त्या प्रकरणाचं नावच आहे विभाजक आणि विभाज्य. तर या दोन्ही शब्दांचा अर्थ या ठिकाणी आपल्याला लगेच लागणार आहे. फक्त आपण काय करतो, हा जो भाजक आहे ना यालाच म्हणायचं असतं विभाजक. पण कधी म्हणायचं असतं, या ठिकाणी म्हणायचं नाही, ज्या ठिकाणी पूर्ण भाग जातो म्हणजे बाकी शून्य उरते, निश्चय भाग जातो त्या ठिकाणी हा जो भाजक असतो का नाही याला म्हणायचं असतं विभाजक. आणि अशा वेळी जो भाज्य असतो त्याला म्हणायचं विभाज्य. हे दोन शब्द आपल्याला समजणं अतिशय महत्वाचं होतं, त्यामुळं ते तुम्हाला आता समजले असतील. परत एकदा नीट समजावून सांगतो, यासाठी वेगळं उदाहरण आपण घेऊया. समजा आपण या ठिकाणी 75 घेऊया उदाहरण. 75 ही संख्या घेतली, 75 आपण 15 भागूया. पहा सगळ्यांना येणार आहे 75/15 म्हणजे 15 5 75 खाली शून्य उरलं. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भाग जो गेला तो कसा गेला, निशेष भागेला, पूर्ण भागेला, बाकी शून्य आले. मग या ठिकाणी काय करायचं, हे जे 75 आहे 75 आपण काय म्हणतो भाज्य. काय म्हणतो भाज्य, याला म्हणतो भाजक. बरं, आता आपल्याला जो मुख्य भाग या प्रकरणातून शिकायचा आहे त्याबद्दल जर पाहायचं गेलं तर या भाजकच्या आधी काय लावायचा, फक्त वी लावायचा आणि याला त्याच्या आधी वी लावायचा. याच ठिकाणी तुम्हाला विभाज्य आणि विभाजक असे दोन्हीही शब्दांचे अर्थ सापडत असतात. मग आता 75 हा जो आहे हा 15 काय आहे, विभाजक आहे. आणि 15 हा 75 विभाजक आहे आणि 75 हा 15 विभाज्य आहे. दोन वेगवेगळे शब्द आहेत विभाजक आणि विभाज्य, याची कधीही गफलत होऊ द्यायची नाही. त्यामुळं आपण प्रथमतः दोन्हीही एकत्र घेणार नाही, आपण काही वेळा आधी विभाजक म्हणजे काय, विभाजकाची उदाहरणं ही घेऊ आणि त्यानंतर विभाज्याची उदाहरणं घेऊ, की जेणेकरून आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारची जमणी होणार नाही. मग आता विभाजक काढायचे कसे, समजा आपण फळ्यावर संख्या लिहिलेली आहे 24. विद्यार्थी मित्रांनो आता आपल्याला 24 जर विभाजक काढायचे असतील तर काय करावं लागेल, तर पहा 24 ज्या ज्या संख्याने पूर्ण भाग जातो, बरं, ज्या ज्या संख्याने पूर्ण भाग जातो त्यांना ते सगळे 24 काय असतात, विभाजक असतात. दुसरी महत्वाची गोष्ट, विभाजकांचं दुसरं नाव अवयव आहे. म्हणजे कधी कधी आपल्याला विभाजक म्हटलं, अवयव म्हटलं, दोन्हीपैकी काही म्हटलं तरी चालू शकतं. मग आता 24 भाग ज्यावेळी जातो कोणत्या कोणत्या संख्येनं, निश्चित भाग, ते सगळे 24 काय आले, विभाजक आले, 24 अवयव आहे. परंतु या ठिकाणी मग
आपल्याला अचानक असेल का अचानक असे येणार नाही तर त्यासाठी प्रथमतः आपल्याला आपले पाढे पाठ पाहिजे जर आपले पाढे चांगले पाठ असतील तर मात्र आपल्याला विभाजक काढताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही त्यामुळे शिष्यवृत्ती परीक्षेचा अभ्यास करत असताना गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाची तयारी जर करायची असेल तर आपल्याला सगळ्यात प्रथमतः पाढे आपले तिसपर्यंत पाठ करून ठेवणं आवश्यक आहे त्यानंतर संख्यांचे वर्ग संख्यांचे घन या गोष्टी सुद्धा पूर्णपणे आपल्या मुखद्य पाहिजे की असं झोपेतून जरी आपल्याला उठवलं आणि सांग म्हटलं तरी सांगता आलं पाहिजे पहिलं उदाहरण मी या ठिकाणी मुद्दाम 24 तुमच्यासाठी घेतलेलं आहे की 24 चे विभाजक जर आपल्याला काढायचे असतील तर एक विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा की कोणतीही संख्या असेल तर त्या कोणत्याही संख्येला एक न भाग जातो हे आपल्याला माहिती आहे बरोबर आहे त्यामुळे एक तर हा 24 विभाजक आहे विभाजक आहे अवयव आहे त्यानंतर पुढचा आहे 2 आता 2 पाढा 20 पर्यंत झालेला बरोबर आहे त्यामुळे तुम्ही असं म्हणाल की याला 2 पाण्यामध्ये येतात नाही पण पाण्यामध्ये जर नसला तरी त्याला 2 काय होतोय आज जातोय 2 पाण्यात सापडला तर तो आपला 12 पाण्यामध्ये सापडतो 12 × 2 = 24 बरोबर आहे मग प्रथमतः आपण 2 घेऊया 2 त्याला भाग जातो हे आपल्याला माहिती आहे त्यानंतर 3 पाण्यामध्ये 25 आहे पा 3 × 8 = 24 म्हणजे 1, 2, 3 हे त्याचे काय झाले विभाजक तर झाले आता त्यानंतर पुढचा कोणता पाढा आहे 4 4 पाढ्यामध्ये 24 आहेत का माहिती आहे आपल्याला 4 × 24 त्यानंतर 5 पाढ्यामध्ये नाही 6 पाढ्यामध्ये परत आहेत का 26 7 पाढ्यामध्ये आहेत का नाही 8 पाढ्यामध्ये आहे 8 × 3 = 24 9 पाढ्यामध्ये नाही 10 नाही 11 नाही 12 पाण्यामध्ये मात्र आहे ठीक आहे नाही आता एक गोष्ट या ठिकाणी आपण लक्षामध्ये ठेवायची अशी पहा ज्यावेळी आपण कोणत्याही संख्येचे विभाजक काढत असतो का नाही अवयव काढत असतो का नाही त्यावेळी एक गोष्ट आपण लक्षामध्ये घ्यायची की ती संख्या जी आहे त्या संख्येच्या निम्म्यापर्यंतच फक्त विभाजक असतात निम्म्याच्या पुढची संख्या जी असेल त्या संख्येनं त्याला भाग जात नाही आणि मग त्याला भाग जात नसल्यामुळे 13 × 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 इथपर्यंत कोणतीही संख्या त्याचा अवयव किंवा विभाजक असू शकत नाही मग राहतो कोणत्या शेवटचा 24 एवढे याचे काय आले विभाजक आले अवयव आले आता एक उदाहरण तुम्ही सोडून दाखवलं पण याच्यासाठी काही महत्वाचे अतिशय सुंदर अशा प्रकारचे काय आहेत पा नियम आहेत तर त्या नियमाबद्दल आपण थोडीशी चर्चा करू आणि त्यानंतर प्रकरणावरची आपल्याला उदाहरणं घ्यायची पा याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे अनेक अशी सुंदर सुंदर उदाहरणं असतात आणि काय होतं की शिष्यवृत्ती परीक्षेचा फायदा मी नेहमी सांगत असतो पहा की आपल्याला सध्याचं जे युग आहे हे स्पर्धात्मक युग आहे पहा तर तुमची स्पर्धात्मक अशा प्रकारची परीक्षा होती आणि शासकीय स्तरावर इयत्ता 5वीची ही तुमची पहिली परीक्षा आहे तुम्ही अतिशय भाग्यवान आहात की मिशन आरंभ या उपक्रमातून तुम्हाला या याच्यामध्ये लाभ घ्यायचा प्रसंग आला किंवा तुम्हाला संधी मिळाली जिल्ह्यामधले इतर अनेक मुलं आहेत इच्छुक मुलं आहेत पा पण ते याच्यात सहभागी होऊ शकले नाही कारण तुम्ही गुणवत्ता प्रधान मुलं आहात आणि त्यामुळे तुम्ही याचा लाभ घेतात मित्रांनो शिष्यवृत्ती परीक्षेसाठी सुंदर सुंदर अशा प्रकारची आपण तयारी करत राहा आपलं भवितव्य नक्की त्यामध्ये काय आहे अतिशय उज्ज्वल होणार आहे या संदर्भात या प्रकरणाच्या अनुषंगानं काही महत्वाचे नियम आहेत का एवढे नियम आता आपण समजून घेऊया ते नियम समजून घेतले की लगेच आपण या प्रकरणावरची उदाहरणं पाहूया हा तर पाया ठिकाणी
बोर्डवर तुम्ही सगळे वाचत आहात विभाजक म्हणजे काय. मी तुम्हाला उदाहरणासह आता स्पष्टीकरण दिलेलं आहे की जेव्हा भाजकाने भाज्याला भागल्यावरती बाकी शून्य उरते तेव्हा त्या भाज्याला विभाज्य आणि भाजकाला विभाजक असे म्हणतात. बरोबर आहे. मी उदाहरण सोडून देतानाच तुम्हाला म्हटलं होतं की भाज्य भाजक बाकी भागाकार हे सगळं तुम्हाला माहिती आहे, परंतु मी फळ्यावरती अगदी सोपं उदाहरण घेतलं होतं आणि त्या सोप्या उदाहरणाच्या सहाय्याने तुम्हाला समजावून दिलं होतं, त्यामुळं तुम्ही ते उदाहरण आता समजून घेतलेलं आहे. त्यानंतर यातला महत्वाचा जो भाग आहे तो असा की कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक हा एक असतो आणि सर्वात मोठा विभाजक तीच संख्या असते. पहा बरं मित्रांनो, यानंतर एक गोष्ट अजून यातली राहिलेली आहे मूळ संख्येची, ती तुम्हाला मी सांगणारच आहे की मूळ संख्या ज्यावेळी असेल त्यावेळी मूळ संख्येला दोनच फक्त विभाजक असतात, दोनच फक्त अवयव असतात, ते म्हणजे कोणते, तर एक असतो एक आणि दुसरा असते ती स्वतःची मूळ संख्या. आता यातला दुसरा जो भाग आहे की विभाजक आपण कसा शोधायचा, तर कोणत्याही संख्येचे विभाजक काढताना ती संख्या ज्या ज्या पाड्यामध्ये येते त्या संख्येला निशेष अशा प्रकारचा भाग गेला पाहिजे आणि त्यामुळं विभाजक शोधण्याची जी सुरुवात आहे ती दोनच्या पाड्यापासून करायची असते. एक मात्र काळजी घ्यायची बरं, विभाजक शोधताना त्या संख्येला निशेष भाग गेला पाहिजे. निशेष या शब्दावरती मी मुद्दाम जोर देतोय, मुद्दाम तो अधोरेखित करतोय दोन दोन तीन तीन वेळा की एकदा ही संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये फिट बसली की परत तुम्हाला कधीच त्याची अडचण येणार नाही. त्यामुळं विभाजक शोधताना त्या संख्येला निश्चित भाग गेला पाहिजे. एक फळ्यावरती साधं उदाहरण इथं तुम्हाला दिसतंय पहा, 36/2 = 18 म्हणजे 36 या संख्येचे विभाजक शोधताना 18 पर्यंत शोधावे. तुम्हाला सांगितलं पहा आता मी, बरोबर आहे. ब्लॅकबोर्डवर जे उदाहरण घेतलं होतं 24 विभाजक काढताना 12 पर्यंत विभाजक पाहिले, त्यानंतर आपण डायरेक्ट 24 पर्यंत गेलो. 24 पर्यंत आपण का गेलो, तर निम्म्याच्या पुढे गेल्यानंतर आपोआपच त्या ठिकाणी विभाजक किंवा अवयव त्याचे नसतात. त्यानंतर पुढचा जो भाग आहे एखादी संख्या तिच्या गुणाकारांच्या स्वरूपात मांडता येते, तर त्या ठिकाणी 36 ही संख्या तुम्हाला समोर बोर्डवर दाखवलेली आहे आणि त्या 36 आपण काय केलेले आहेत, गुणाकाराच्या स्वरूपात मांडलेली आहे. पहा 1 × 36, त्यानंतर 1 × 2 × 18, त्यानंतर 1 × 2 × 2 × 9, त्यानंतर खाली 1 × 2 × 2 × 3 × 3, ही मूळ अवयव आले. पहा यानंतर पुढचा जो भाग आहे महत्वाचा तो म्हणजे भाजक हा विभाजक म्हणून ओळखला जातो. कोणत्याही संख्येचा विभाजक हा दिलेल्या संख्येपेक्षा मोठा नसतो आणि कोणत्याही संख्येला एकने निशेष भाग जातो, म्हणून एक हा कोणत्याही संख्येचा विभाजक असतो. त्यानंतर मूळ संख्येला सांगितले आता तुम्हाला एक आणि दिलेली मूळ संख्या असे दोनच विभाजक या ठिकाणी असतात आणि एक या संख्येला एकच विभाजक असतो. तर हे यातले महत्वाचे काही नियम तुम्हाला मी सांगितले. यानंतर आपण या प्रकरणावरचे काही महत्वाची अशी उदाहरणे घेणार आहोत. तर त्यातलं पहिलं उदाहरण आहे या संख्येच्या सर्वात मोठ्या विभाजकामध्ये सर्वात लहान विभाजक मिळवला तर येणाऱ्या संख्येच्या
सर्व विभागकांची बेरीज. फळ्यावर मी उदाहरण घेतलेलं आहे. 39 या संख्येच्या सर्वात मोठ्या विभाजकामध्ये 27 या संख्येचा सर्वात लहान विभाजक मिळवला तर येणाऱ्या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज. पहिल्यांदा पहा, ज्यावेळी आपण शिष्यवृत्ती परीक्षेचा अभ्यास करतो त्यावेळी आपल्याकडे वेगवेगळ्या क्लुप्त्या आपल्याला वापरायच्या असतात. केवळ क्लुप्त्या वापरून चालत नाही तर संपूर्णपणे सारासार विचार करायचा असतो. आणि या परीक्षेला आपल्याला माहिती आहे आपल्याला एक उदाहरण सोडवण्यासाठी 1 मिनिटापेक्षाही कमी वेळ असतो, फक्त 52 ते 53 सेकंद असतात. आणि त्यामुळे सगळीकडे जर आपण ढोर कष्ट करत बसलो तर आपल्याच्याने काही साध्य होणार नाही. मग ज्या ठिकाणी आपण डायरेक्ट उत्तराच्या दिशेने जाऊ शकतो त्या ठिकाणी बेसिककडे वळायचं नाही. तर 39 या संख्येचा सर्वात मोठा विभाजक आणि 27 या संख्येचा सर्वात लहान विभाजक, बरोबर आहे? 39 या संख्येचा सर्वात मोठा विभाजक आणि 27 या संख्येचा सर्वात लहान विभाजक. मी तुम्हाला प्रथमतः सांगितलं की कोणतीही संख्या असेल अशा वेळी या संख्येचा सर्वात मोठा विभाजक कोण असतो? ती संख्या असते. मग या ठिकाणी 39 चा विभाजक कोणता असेल? मोठा. 39 असेल ना, मग हा आला 39. आणि त्यानंतर 27 चा सर्वात लहान विभाजक कोणता असेल? तर 27 चा सर्वात लहान विभाजक कोणता आला? एका, बरोबर आहे? मग 39 आणि 41, मग या दोघांच्या बेरजेनं जी संख्या तयार झाली ती संख्या तयार झाली 40. कोणती झाली? 40. मग आपल्याला 40 चे सगळे काय काढायचे आहेत? विभाजक काढायचे आहेत. आणि 40 च्या सर्व विभाजकांची काय करायची आहे? बेरीज करायची आहे. मग या ठिकाणी पहा, 39 चा सर्वात मोठा विभाजक आला 39 आणि 27 चा सर्वात लहान विभाजक आला 1. मग यांची आपण बेरीज केली पहा. आणि मग आता ती बेरीज झाली 40. मग आता 40 चे आपल्याला काय करायचे आहे? विभाजक करायचे आहे. पहा, आता 40 चे विभाजक करत असताना प्रथमतः कोणता येणार आहे? एक. नंतर नंतर 2. 3 आहे का? नाही. नंतर येतोय 4. नंतर 5. 6 आहे का? नाही. 7 आहे का? नाही. नंतर येतोय 8. नंतर 9 नाही. नंतर येतोय 10. नंतर 11 नाही, 12 नाही, 13 नाही, 14 नाही, 15 नाही, 16 नाही, 17 नाही, 18 नाही, 19 ते डायरेक्ट आला 20. आणि मी तुम्हाला सांगितलं निम्म्या संख्येपर्यंत आपण अवयव शोधत आलो किंवा निम्म्या संख्येपर्यंत आपण विभाजक शोधत आलो तर निम्म्याच्या पुढे डायरेक्ट जो मूळ संख्या आहे ती संख्याच असते. आणि मधल्या संख्येनं भाग जाणं शक्य नसतं. मग एवढ्या त्याचे काय आले? सगळे विभाजक आले, सगळे अवयव आले. आणि यांची आपण जी आहे ती बेरीज करायची. हेच आपलं काय झालं या ठिकाणी उत्तर झालं. मग 40 आणि 7, 7 आणि 10 70, 17 आणि 8 78, 78 आणि 5 83, 83 आणि 4 87, 87 3 90 आपलं उत्तर आलं. सगळ्याला कळालं असेल नक्कीच. उदाहरण सोपं होत, अतिशय सहज आपल्याला सोडवता येईल अशा प्रकारचं उदाहरण या ठिकाणी आपण घेतलं होतो. त्यानंतर पुढचं जे उदाहरण आपल्याला घ्यायचं आहे बावन्नचा सर्वात मोठा विभाजक हा सर्वात लहान विभाजकाच्या किती पट आहे? बावन्नचा सर्वात मोठा विभाजक हा 52 च्याच सर्वात
लहान विभाजकाच्या किती पट आहे? परत आपल्याला माहिती आहे सर्वात मोठा भावना द्विभाजक कोणत्याही संख्येचा सर्वात मोठा विभाजक हा तीच संख्या असते. मग सर्वात मोठा विभाजक आला 52. आणि सर्वात लहान विभाजक आला माहिती येतोय आपल्याला सर्वात लहान विभाजक मग आता आपण लगेच करतो या ठिकाणी लहान एक आणि मोठा 52 म्हणजे या ठिकाणी हा किती पट आहे? 52 पट आहे. आपल्या नक्कीच लक्षामध्ये आलेलं आहे. यानंतर पुढचा एक अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. खऱ्या अर्थानं तासिका आपली पहिली आहे त्यामुळे ज्या गोष्टीवर आपण भर द्यायला पाहिजे पण तशा पुढचे उदाहरण आपले होणार नाही जास्त त्यामुळे मी पुढचे उदाहरण काही घेतले. तर एक सोपा प्रश्न आहे पहा 42 या संख्येच्या एकूण विभाजकांची संख्या किती? 42 या संख्येच्या एकूण विभाजकांची संख्या. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आज मला हे सांगायचं आहे की खऱ्या अर्थानं आपल्याला आज संख्यांचे अवयव किंवा विभाजक काढता आले तरी खूप झालं. कारण हे ही गोष्ट आपल्याला आली हिच्यावर अनुषंगानं असणारी उदाहरणं जे आहेत ते आपल्याला लगेच येते. कारण एका तासामध्ये एवढं सगळं घेतल्यामुळे खूप स्पीड मध्ये होतं हे मला माहिती आहे. कारण वर्गात जर आपण शिकवत असतो तर आज फक्त काय केलं असतं आपण अवयव कसे काढायचे किंवा विभाजक कसे पाडायचे हे शिकलो असतो. परंतु तुम्ही इतर मुलांपेक्षा प्रज्ञान मुलं आहात त्यामुळे मुद्दाम आजचा आपण काय केला भाग पुढे घेतलेला आहे. तर आता 42 या संख्येच्या एकूण विभाजकांची संख्या आपल्याला या ठिकाणी पाहायची आहे. मग आता पहा 42 विभाजक पाहत असताना सगळ्यात प्रथम आपल्याला माहिती आहे पहिला कोणता आहे? पहिला आहे 1. त्यानंतर दुसरा आहे 2. त्यानंतर 3 सुद्धा भाग जातो. पाढ्यामध्ये असेल तर पूर्ण भाग जातो हे आपल्याला माहिती आहे. कोणत्या का पाढ्यामध्ये असेल ना मग 42 ही संख्या कोणत्या कोणत्या पाढ्यामध्ये आहे? 21 पाढ्यामध्ये आहे. 21 × 42 14 पाढ्यामध्ये आहे. 14 × 42 मग 21 याचा अर्थ याला पूर्ण भाग जातो. 3 सुद्धा भाग जातो. कसा जातो? 14 × 42 म्हणजे 3 पण आहे. 4 मात्र याचा अवयव किंवा विभाजक होऊ शकत नाही. 5 नाही. 6 होऊ शकतो. 6 × 7 = 42. नंतर 7 ने पण भाग जातो. 7 × 6 = 42. नंतर 8 नाही. 9 नाही. 10 नाही. 11 नाही. 12 नाही. 13 नाही. 14 जातो. बरोबर आहे. 14 × 42. त्यानंतर 15 नाही. 16 नाही. 17 नाही. 18 नाही. 19 नाही. 20 नाही. आणि 21 × 42. मी तुम्हाला सांगितलं निम्म्यापर्यंत आलं की पुढे जायची गरज नाही. मग 42 हे याचे काय आले? विभाजक आले. यांना तर आपण काय म्हणतो? अवयव सुद्धा म्हणत असतो. सगळ्यांच्या लक्षामध्ये आलं. यानंतर पुढचं आपल्याला एक उदाहरण घ्यायचं आहे. छत्तीस ही संख्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या रूपात लिहायची आहे.
तीसरी संख्या जी आहे ही दोन संख्यांची आता आपला एक गोष्ट लक्षात मध्ये आहे पहा समजा एक तत्पूर्वी आपण एक छोटं उदाहरण घेऊया की जर मोठा असेल तर ते समजून घ्यायचं आणि तुमच्या लक्षामध्ये येईल की आपण समजा बारा ही संख्या आहे पहा बारा ही संख्या आधी घेतली आणि ती संख्या जर दोन संख्यांच्या गुणाकाराच्या रूपात लिहा असं म्हटलं तर कसं लाभ करू आपण प्रथमतः एक गुणिले बारा बरोबर आहे त्यानंतर दोन गुणिले सहा त्यानंतर तीन गुणिले चार इकडे संख्या वाढत गेलं इकडे कमी होत गेलं मग तीन चौक बारा झाल्यानंतर यानंतर इकडं चार त्रिक होईल म्हणजे हे परत आलं ना परत चार गुणिले तीन काय तीन गुणिले चार काय परत आलं त्यामुळे ह्या तीन प्रकारे ही संख्या लिहिता येते तसं हे जे उदाहरण आपण सर्वासाठी घेतलेलं आहे की आहे 36 ही संख्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या रूपात किती वेळा लिहिता येईल पाहता पहिल्यांदा प्रथमता एक तर प्रत्येक संख्येला असतोच एक गुणिले दोन गुणिले अठरा तीन गुणिले बारा चार गुणिले नऊ सहा गुणिले सहा यानंतर सात नाही आठ नाही ते नऊ येतो नऊ चौक येतो पण ते आपण या ठिकाणी घेतलेलं आहे त्यामुळं ती जी संख्या आहे 36 ही संख्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या रूपात एक दोन तीन चार आणि पाचच वेळा लिहिता येईल सगळ्याला कळलं यानंतर पुढचं जे उदाहरण आहे संख्या व अवयव यांच्या जोड्या दिलेल्या आहेत आणि त्यातली गटात न बसणारी जोड्या आपल्याला ओळखायची आहे गटात न बसणारी जोडी एक लक्ष द्या सगळ्यांनी पहा या ठिकाणी मी चार संख्यांच्या जोड्या लिहिलेल्या आहेत पहिली आहे 36-9 दुसरी आहे 25-4 तिसरी आहे 49-7 आणि चौथी आहे 64-2 आता आपल्याला याच्यावरती विचार काय करायचा आहे की संख्या अवयव म्हणजे याच्यामध्ये एक संख्या दिलेली आहे आणि त्याच्या पुढे जी संख्या लिहिलेली आहे ती संख्या त्यांचा अवयव आहे आता या ठिकाणी चार संख्यापैकी तीन ठिकाणी ते काय आहे अवयव आहे किंवा विभाजक आहे पण एकाच ठिकाणी मात्र याच विभाजन किंवा अवयव नाही ते आपल्याला शोधायचं आहे तर शोधताना अतिशय सोपा विषय आहे ती संख्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या रूपात मांडता येते का हे पाहिजे ती संख्या जर दोन संख्यांच्या गुणाकाराच्या रूपात आपण मांडली तर समजायचं की त्यांचा काय आहे अवयव किंवा विभाजन काय असलं नऊ आहे नऊला अशी कोणती संख्या आहे की जिला गुणल्यावरती 36 येतं तर आपल्याला माहिती आहे 9 × 4 केलं की काय येतं 36 येतं म्हणजे 100% 36-9 काय आहे अवयव आहे त्यानंतर 25 आणि 4 मग या चारला कोणत्या संख्येने गुणल्यावरती 25 येतं हे आपण शोधायचं तुमच्या लक्षामध्ये आलं असेल की चारला कोणत्याच संख्येने गुणल्यावरती 25 येत नाही म्हणजे 25 आपलं उत्तर या ठिकाणी आपल्याला लगेच काय झालेलं आहे सापडलेलं आहे पण तरी आपण पुढचं टॅली करून पाहू अजून पुढे काय आहे का वेगळं काही यासाठी 49 आणि 7 सातला कोणत्या संख्येने गुणल्यावरती 49 आपल्याला माहिती 7 × 7 म्हणजे या ठिकाणी पण ही जोडी आहे आणि 64 आणि 2 तर आपल्याला माहिती आहे 2 × 32 जर आपण केलं लगेच काय होतं या ठिकाणी 64 चा तो अवयव आहे हे आपल्याला काय होतं दिसून येत त्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या लक्षामध्ये हा प्रश्न आलेला असेल आता आपण या ठिकाणी आपला पुढचा प्रश्न घेणार आहोत तो आहे 36 व 25 या संख्यांच्या सर्व विभाजकांची बेरीज 36 व 25 च्या
सर्व विभाजकांची बेरीज. बेरीज किती? नीट लक्ष द्या त्या ठिकाणी. 36 चे आपल्याला आधी काय करावं लागेल? विभाजक काढावे लागतील. मग 36 म्हणजे कोणता आला पहिला? एक, नंतर दोन, नंतर तीन, नंतर चार, नंतर सहा, नंतर नऊ, नंतर बारा, नंतर अठरा, आणि अठरा नंतर शोधायची पण गरज पडत नाही, नंतर आला 36. हे झाले 36 चे सर्व काय विभाजक. त्यानंतर 25 चे दिवस आपल्याला विभाजक काढायचे आहे. त्यावेळी 25 चा एक आहे, त्यानंतर दोन, तीन, चार आणि पाच. पाच नंतर थेट 25 भागनंतर मध्ये कोणत्या संख्येने त्याला भाग जात. मग आता आपलं काय, यांचे विभाजक आपण आता काढलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, या विभाजकांची बेरीज करायची आहे. मग आता 25 आणि 5 30 आणि 1 31 आले 31. आता इकडची बेरीज करून घेऊया आपण. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 6 16, 16 आणि 9 25, 25 आणि 30 55, आणि 55 आणि 36 पहा, यांची बेरीज आली 91 आणि याची आलेली आहे 31, आणि ह्या दोघांची आपण बेरीज केली 1 आणि 1 2 आणि 9 3 12, आणि याच जे उत्तर आहे ते उत्तर आलं आपलं 122. असो पुढचा जो प्रश्न आहे की 1 खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. आता पुढील पैकी कोणत्या संख्येला दोन विभाजक आहे? हा एक मुद्दा माझा सांगायचा राहिला, तो सांगा दोन करता. पहा, यातले जे चार पर्याय आहे, 34, दुसरा पर्याय आहे 39, तिसरा पर्याय आहे 35, चौथा पर्याय आहे 37. हे उदाहरण आपण समजून घेण्यापूर्वी एक गोष्ट मगाशी माझ्याकडून सांगायची राहून गेली होती. पाच संख्यांचा थोडस मला धावता आढावा घ्यायचा होता. मूळ संख्या म्हणजे समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या आणि संयुक्त संख्या. तर हे उदाहरण त्याच्या संदर्भातलं आहे. या ठिकाणी आपल्याला फक्त काय विचारले की पुढील पैकी कोणत्या संख्येला दोन विभाजक आहेत. मी तुम्हाला मागाशी सांगितले की कोणतीही संख्या ज्यावेळी आपण तिचे अवयव पाडतो त्यावेळी दोन अवयव असणाऱ्या संख्येला आपण थोडक्यात मूळ संख्या असतो. मूळ संख्येला फक्त काय असतं, दोन अवयव असतात तेव्हा दोन विभाजक असतात. मग या ठिकाणी आपल्याला एका मिनिटामध्ये आपलं त्याचं उत्तर म्हणजे सापडणार आहे की काही याचे अवयव काढत बसायची गरज नाही. या ज्या सगळ्या संख्या आहेत त्या सगळ्या संख्यामध्ये 34, 39, 35 आणि 37, 37 ही संख्या फक्त काय आहे, मूळ संख्या आहे. कारण 37 या संख्येला 1 आणि 37 याशिवाय कोणत्याही संख्येने भाग जात नाही, त्यामुळे 37 ही संख्या या ठिकाणचं उत्तर आहे. परंतु सांगताना एक गोष्ट, एक मुद्दा परिविजन म्हणून तुम्हाला मी घेतोय. पहा आता की ज्याची आपल्याला खरी गरज आहे, आपण याच्या बेसिक राउंड मध्ये आहोत, त्यामुळे ह्या जरी गोष्टी तुम्हाला पुनरावृत्ती वाटत असते तरी त्या गरजेच्या आहेत. प्रथमतः समसंख्या म्हणजे काय हे आपल्या लक्षामध्ये आलं पाहिजे, विषम संख्या म्हणजे काय हे आपल्याला समजलं पाहिजे, मूळ संख्या म्हणजे काय हे समजलं पाहिजे, आणि संयुक्त संख्या म्हणजे काय हे सुद्धा समजलं पाहिजे. एक मिनिट या ठिकाणी जाईल,
म्हणून या एक मिनिटामध्ये आपल्या कानावरती परत ते पडेल, कारण हे एक प्रकरण एक एकदा झालेलं आहे. त्याच्या तुलनात्मक दृष्टीनं एका महिन्यामध्ये इतकं सगळे रिव्हिजन वगैरे आपल्या झालेले आहेत, बरोबर आहे. त्यामुळे सगळ्यांच्या लक्षामध्ये ही गोष्ट असेल, काही काहींच्या मात्र नक्कीच नसेल. तर प्रथमतः आपला सरसंख्या म्हणजे काय हेही कळलं पाहिजे. आपल्या सगळ्या सरसंख्येचा माहिती आहे, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा आणि आठ यापैकी कोणताही अंक असेल, बरोबर आहे, तर त्या संख्येला आपण काय म्हणतो, समसंख्या असं म्हणतो. त्यानंतर विषम संख्या कशी निवडायची, ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात आणि नऊ यापैकी अगदी आपल्या डोळ्यापुढे हा तक्का फिट पाहिजे. याची कधीच अडचण, झोपेतून उठवलं चांगल्या समसंख्या कशी ओळखायची, विषम संख्या कशी ओळखायची ही गोष्ट आपल्याला सांगता आली पाहिजे. मुद्दा मी घेतलेला आहे, कारण मूळ संख्या संदर्भातला माझा मुद्दा सांगायचा राहिला होता, म्हणून मूळ संख्या सांगण्यासाठी तुम्हाला मी हे विषय परत मी घेतले. त्यानंतर पुढचं आहे मूळ संख्या, अतिशय सोपं, ज्या संख्येला एक आणि ती संख्या सोडून कोणत्या संख्येनं भाग जात नाही त्या संख्येला आपण काय म्हणतो, मूळ संख्या असं म्हणतो. नीट लक्षात ठेवा, ज्या संख्येला फक्त एक आणि तीच संख्या, ती संख्या सोडून कोणत्याही संख्येनं भाग जात नाही. उदाहरण द्यायचं झालेलं तर समजा मूळ संख्या आपल्याकडे किती आहेत, भरपूर आहेत. समजा आपण पाच घेतली, सात घेतली, अकरा घेतली, एकोणीस घेतली, तेवीस घेतली, या सगळ्याच्या मूळ संख्या आपण समोर घेतलेल्या आहेत. या संख्येना ती संख्या आणि एक सोडून कोणत्या संख्येनं भाग जात नाही. मुद्दाम आता हे उदाहरण आपल्या समोर आलं होतं, त्यामुळे मी तुम्हाला हे घेतलं. आणि संयुक्त संख्या म्हणजे काय, तर जी संख्या कोणत्याही दोन संख्यांच्या गुणाकाराच्या स्वरूपात मांडता येते तिला म्हणायचं संयुक्त संख्या. समजा आता आपण घेतली वीस घेतली, तर वीस आपण मांडू शकतो दोन गुणिले दहा किंवा पाच गुणिले चार. समजा आपण पन्नास घेतली, पन्नास कशी म्हणणार, पाच गुणिले दहा. म्हणजे दोन संख्यांच्या स्वरूपात जी संख्या आपल्याला मांडता येते तिला म्हणायचं संयुक्त संख्या. आणि जी संख्या एक आणि केवळ किंवा ज्या संख्येला एक आणि त्याच संख्येला भाग जातो त्याला आपण म्हणत असतो मूळ संख्या. हे जाणीवपूर्वक मी घेतलं मध्ये आपल्या सगळ्यांच्या त्याचा म्हणजे परत एकदा आपलं चांगल्या प्रकारचं स्मरण व्हावं त्यामुळे. आता या ठिकाणी पुढचं एक उदाहरण आहे पहा, हे सुद्धा उदाहरण अतिशय वेगळ्या प्रकारचं आहे पण सोपं आहे, फक्त थोडंसं डोकं आपण त्याला वापरायचं आहे. तेही का वापरायचं म्हणून तुम्ही आपण याच्या पहिल्या टप्प्यामध्ये आहोत म्हणून. तर खालील पुढील पैकी कोणती संख्या ही बत्तीसचा विभाजक नाही, पुढील पैकी कोणती संख्या बत्तीसचा विभाजक नाही. पाच, चार संख्या मी खाली लिहिलेल्या आहेत, बत्तीस, आठ, सोळा आणि चौसष्ट. आणि प्रश्न आपल्याला विचारलेला आहे पुढील पैकी कोणती संख्या बत्तीसचा विभाजक नाही. ही आता सुद्धा खूप सोपा अतिशय नियम आहे की ज्यावेळी आपण आतापर्यंत काही संख्यांचे विभाजक काढले होते, संख्यांचे विभाजक काढल्यानंतर आपल्या लक्षामध्ये अशी गोष्ट आली की संख्येचा जो विभाजक असतो तो त्या संख्येपेक्षा छोटा असतो, मोठा असतो का, मोठा कधीच नसतो. त्यामुळं या ठिकाणी या सगळ्या संख्या आता बत्तीस तर विभाजक आहेच, आठ विभाजक आहे आणि सोळा विभाजक आहे, परंतु चौसष्ट ही संख्या मात्र कशी आहे, बत्तीस पेक्षा मोठी आहे. त्यामुळं ती संख्या याचा विभाजक होऊ शकत नाही. मग एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी लगेच लक्षामध्ये आली, कोणती लक्षामध्ये आली, की ज्यावेळी एखाद्या संख्येचा विभाजक आपण पाहत असतो त्यावेळी तो ज्या संख्येचा पाहायचा आहे त्या संख्येपेक्षा मोठाच असून चालत नाही तर तो छोटाच असावा लागतो. ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी काय झालेली आहे, समजलेली आहे. आता त्यानंतर या आपला जो घटक आपण घेतला या घटकामध्ये आतापर्यंत आपण विभाजकाची उदाहरणं पाहिली. आता दुसरा जो भाग आहे तो आहे विभाज्य. मग हा विभाज्य म्हणजे काय, परत एकदा एक छोटस उदाहरण आपण यासाठी घेऊया.
म्हणजे आपल्या लक्षामध्ये परत ते येऊन जाईल. समजा एक उदाहरण आपण घेतलं की 100/10 बरोबर आहे. मग आता 10 × 10 = 100 हे आपल्या लक्षामध्ये लगेच आलं. बाकी शून्य उरली निशेष भाग गेला. एक गोष्ट आपल्या ठिकाणी कळाली की 100/10 हा काय आहे, विभाजक आहे. मग ज्यावेळी 100/10 हा विभाजक आहे त्याच वेळी 100 ही संख्या 10 विभाज्य आहे असं आपल्या ठिकाणी काय होतं कळतं. म्हणजे या ठिकाणी याला आपण भाज्य म्हणतो, परंतु मी मग अशी याला विभाज्य म्हटलं. समजलं? विभाज्य आणि विभाजक. विभाजक हा छोटा असतो, विभाज्य मात्र कसा असतो, त्या संख्येपेक्षा मोठा असतो, त्या संख्येच्या तो पटीमध्ये असतो. मग त्यामुळं आता 10 विभाज्य असणाऱ्या संख्या कोणत्या कोणत्या आल्या मित्रांनो? तर 10 विभाज्य होणाऱ्या संख्या, पहिली संख्या आली 10 बरोबर आहे, दुसरी आली 20, तिसरी आली 30, चौथी आली 40, पाचवी आली 50. आता एक गोष्ट लक्षामध्ये घ्या त्या ठिकाणी, ज्यावेळी आपण विभाजक काढले तर विभाजक आपल्याला काढता आले. कारण का? तर विभाजक हे मर्यादित असतात. कसे असतात? मर्यादित. तस विभाज्याच मात्र नसत, विभाज्य हे अनंत असत. कसे असतात? अनंत. 10 आता 10 विभाज्य असणार संख्या किती? 10 पटीमध्ये येणाऱ्या सगळ्या संख्या काय आल्या? 10 विभाज्य आहे. समजलं? विभाज्य. आणखी एखादं उदाहरण तुम्हाला सांगायचं असेल समजा मला तर ते घेऊया आपण. समजा सोपं उदाहरण घेऊया, 4. आता 4 आपण 36/4 घेऊया. या ठिकाणी 4 × 9 = 36, बाकी उरली 0. म्हणजे 4 हा 36 चा काय आहे? अवयव आहे, विभाजक आहे. पण भाग पूर्ण केल्यामुळं 36 ही संख्या 4 विभाज्य आहे असं म्हणतात. होता 4 विभाज्य आहे. मग 4 विभाज्य असणाऱ्या अनेक संख्या या ठिकाणी आहेत. तर आता आपल्याला या विभाज्यवरची काही उदाहरणं घ्यायची आहेत. नीट सगळ्यांनी लक्ष द्या. आणि विभाज्य आणि विभाजक यांची कोणत्याही प्रकारची गफलत आपण करायची नाही. प्रश्न आहे, 15 विभाज्य असणारी सहावी संख्या कोणती? पहा, आता प्रत्येक संख्येने विभाज्य असणारी पहिली संख्या म्हणजे तीच असते. पहिली कोणती असते? तीच. आता साधारणपणे पहिली संख्या आहे 15. 15 विभाज्य म्हणजे 15 तिला भाग जातो. ती आली पहिली 15. मग आता 15 पटीमध्येच आपल्याला काय करायचं आहे? पुढे पुढे जायचं आहे. मग पहिली आहे 15, दुसरी किती येईल? 30, तिसरी 45, चौथी 60, पाचवी 75, सहावी 90. असं हा आपला काय होणार आहे? पुढे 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 जाणार आहे. मग या ठिकाणी 15 विभाज्य असणारी पहिली संख्या 15, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी आणि सहावी. सहावी कोणती आली? 90. मग आपलं उत्तर या ठिकाणी काय आलं? 90. परंतु मित्रांनो, या ठिकाणी हे सोपं होतं, पाण्यातलं होतं, म्हणून आपल्याला काय झालं? पटकन लक्षामध्ये आलं, पटकन सांगता आलं. ज्यावेळी पाढ्याच्या बाहेरचं असेल त्यावेळी सरळ सरळ त्या ठिकाणी काय करायचं? 15 × 90 कसे आले? 6 × 9 आले. मग तुम्हाला जर मी म्हणलं की 75 ने विभाज्य असणारी सातवी संख्या कोणती? अशा प्रसंगी 75 × 75, 75 × 150 असं करत बसायचं नाही. सरळ सरळ आपल्या वरच्या उदाहरणावरून नियम लक्षामध्ये आला की जितकी संख्या पाहिजे तितक्या संख्येने गुणायचं. मग 75 ती 7 पाहिजे ना आपल्याला. मग 75 × 7, 7 × 5 = 35, 7 × 7 = 49, 3 = 52. हे आपल्याला असं काय आलं? लगेच उत्तर या ठिकाणी आपल्याला सापडलेलं आहे. मग अशा प्रकारे हे उदाहरण सोडवल्यानंतर यात काही चकवे देणारे सुद्धा उदाहरण असतात. की जर आपण बारकाईनं लक्ष दिलं नाही तर आपण या ठिकाणी चुकू शकतो. अशाच प्रकारचं एक उदाहरण या ठिकाणी फळावरती मी घेत आहे. आता पहा,
नीट सगळ्यांनी काळजीपूर्वक वाचायचं आहे, लक्ष द्यायचं आहे त्या ठिकाणी. बाराने विभाज्य असणाऱ्या दोन अंकी संख्या किती? आता याचे पर्याय दिलेले आहेत. तो पहिला पर्याय आहे 10, दुसरा पर्याय आहे 8, तिसरा पर्याय आहे अनंत, चौथा पर्याय आहे 9. 12 ने विभाज्य असणाऱ्या दोन अंकी संख्या किती? हे चार पर्याय आपल्या समोर दिलेले आहेत. साधारणपणे तुम्हाला माहिती असतं की विभाजक मर्यादित असतात, विभाज्य मात्र मर्यादित नसतात, ते अनंत असतात. कदाचित आपण काय होतं लगेच उत्तर वाचतो, अरे बापरे अनंत आहे, काहीच अडचण नाही, विभाज्य अनंत असतात. परंतु आपण या ठिकाणी हे गणित अतिशय काळजीपूर्वक वाचणं अपेक्षित असतं का, ते सुद्धा आपल्याला शिकायचंय. केवळ वाचायचंय म्हणून कधीही वाचायचं नाही, प्रत्येक गोष्ट वाचताना अतिशय काळजीपूर्वक मन लावून जर वाचली आणि त्याचा जर आपण अर्थ काढला तर आपल्याकडून गमलच होत नाही. फार चंचलपणा आपल्या जवळ ठेवायचा नाही, शांतपणे आपली वृत्ती नेहमी शांत असावी. शांत वृत्ती जर असेल तर आपल्या मनामध्ये इतर दुसरे कोणतेही विचार येत नाही. आणि त्यावेळी त्या उदाहरणावर आपण लक्ष केंद्रित केलं, 12 ने विभाज्य असणाऱ्या दोन अंकी संख्या किती, अनंतकडे लक्ष देऊन चालणार नाही. कारण या ठिकाणी काय केलेलं आहे पहा, दोन अंकी म्हटलेलं आहे. नीट लक्ष द्या, किती म्हटलेलं आहे? दोन अंकी संख्या. मग ज्यावेळी आपण 12 च्या पटीमधल्या संख्या आपल्याला काढायच्या आहेत, त्यावेळी 12 चा पाढा 120 पर्यंत आहे, म्हणजेच तो 3 अंकी मध्ये जातो. मग त्यामुळे सरळ सरळ 12 च्या पाण्यापर्यंत 12 8 96 पर्यंतच, कितीपर्यंत? 96 पर्यंत. 12 8 96 तिथपर्यंतच्या सगळ्या संख्या ह्या 2 अंकी देतात, 12 1 12 पासून तर 96 पर्यंत. त्यामुळे याचं उत्तर जे आहे ते 8 उत्तर आहे. कदाचित घाई घाईमध्ये मुद्दाम उदाहरण घ्यायचं, हे तू अनंत वाचतो, आपण पटकन लगेच गोल करून मोकळे होतो, तसं करून चालणार नाही. त्यानंतर याच्या संदर्भातलं एक उदाहरण आपण घेऊया, नीट लक्ष द्या. उदाहरण 1 जरी असलं तरी त्याच्यातल्या प्रक्रिया आपल्याला खूप लक्ष देऊन करायच्या आहेत. पुढील पैकी कोणती संख्या 2, 5 आणि 10 ने विभाज्य नाही? आता या ठिकाणी आपल्याला 3 संख्या दिलेल्या आहेत, 60 100 तिसर 120 आणि चौथा आहे 75. या 3 संख्या तुम्हाला दिलेल्या आहेत आणि या संख्या 2, 5 आणि 10 ने विभाज्य नाही, अशी संख्या आपल्याला इथून काय करायची आहे, निवडायची आहे. तर याचं उत्तर एकच आहे याच्यामध्ये, बाकीच्या सगळ्या ज्या संख्या आहेत तिन्ही संख्या या विभाज्य आहेत. तर 2 प्रथम आपण काय करू, 2 ने पाहतो, 2 ने 1 2 3 ह्या सगळ्या संख्येमध्ये 75 मात्र विभाज्य नाही. 5 ने ही आहे आणि 75 पण आहे आणि 10 ने 75 नाही. कारण जर 10 ने भाग द्यायचा असेल तर आपल्याला त्या माहिती एकच स्थानी 0 हा अंक असता अपेक्षित आहे. त्यामुळे फक्त 75 अशी संख्या आहे. या 75 या दिलेल्या 2, 5 आणि 10 पैकी फक्त 5 ने भाग जातो, 2 ने आणि 75 ने भाग जात नाही. म्हणजे 75 हे आपल्याच उत्तर होत. या ठिकाणी आपण आता थांबत आहोत. ज्या आपल्या या प्रकरणाविषयी काही शंका असतील ते आपल्या वर्गाचे वर्ग शिक्षक आपलं नक्कीच निरसन करतील, एवढंच बोलतो. आणि मला जी संधी दिली त्याबद्दल प्रशासनाचे धन्यवाद म्हणून थांबतो. धन्यवाद सर. विद्यार्थी मित्रांनो, तागडे सरांनी आपल्याला संख्यांवरील क्रिया, विभाजक, अवयव, विभाज्य यावर अतिशय सुंदर मार्गदर्शन केलेलं आहे. उद्या देखील सर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तर मी तांगडे सरांचे तसेच शिष्यवृत्ती मार्गदर्शक तंत्रस्नेही मार्गदर्शक प्रवीण शेरकर सरांचे जिल्हा परिषद अहमदनगरच्या वतीनं आभार मानतो.
आणि या ठिकाणी आजचा क्लास संपला असं जाहीर करतो. धन्यवाद तगडे सर.